बरेच जण असे असतात ज्यांना घरी केलेले नाश्ता जसं पोहे उपीट आवडत नाही, पण नाश्ता सेंटरवरचे पोहे किंवा उपीट त्यांना खूपच आवडतं. असंच नाश्ता सेंटरपेक्षाही मस्त आणि अप्रतिम चवीचं, शिवाय मऊ मुलायम असं हे उपीट कसं बनवायचं ते तुमच्यासोबत आज म्हटलं शेअरच करून टाकूया. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जाडसर असा रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक रवा घेतलात तरीही चालेल, पण जाड रवा असेल तर तो छान मऊसुद्धा होतो आणि मोकळा फटफटीतसुद्धा बनतो, जेणेकरून अगदीच गिचकं वाटत नाही आणि खूप असं मोकळं मोकळं झालं आहे असंही वाटत नाही. तर सगळ्यात पहिलं आपल्याला हा रवा छान असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. हलकासा गरम झाला की मग त्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि मग तेलावरती हा रवा छान असा परतून घ्यायचा. बघू शकता या पद्धतीनं हलकासा तांबूस होईपर्यंत आपल्याला रवा छान असा कमी गॅसवरती परतून घ्यायचा. आता रवा बाजूला काढून ठेवला आहे. तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकून घ्यायचं. जिरं, मोहरी आणि कढीपत्ता याची मस्त अशी फोडणी आपल्याला द्यायची आहे. आणि सोबतच इथे तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता. इथं मी मिरची स्किप केली आहे. तुमच्याकडे मिरची असेल तर नक्की घाला. शक्यतो मिरची घालतातच, पण मला लहान मुलांनासुद्धा खायला द्यायचं होतं, त्यामुळं मी अजिबातच घातली नाही. बारीक चिरलेला कांदा घातला आहे आणि 1 चमचाभर इतकी मी उडीद डाळ यामध्ये घातली. आता तुम्हाला नाश्ता सेंटरसारखं करायचं असेल तर उडीद डाळ नक्की घाला. आता मी इथं थोडासा एक अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तोही यामध्ये घातला आहे आणि आता चवीपुरतं मीठ घातलं आहे. छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी खूप जास्त काळं करायचं नाही आहे. हलकंसं कलर बदलेपर्यंत परतायचं. इथं चवीपुरती अगदी थोडीशी साखर घातली आहे आणि मग आपण जो रवा भाजून घेतला होता तो सगळा रवा यामध्ये घालून घ्यायचा आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपल्याला रवा आणि हे सगळं मिश्रण 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये इथं मी 3 चमचे इतकं दही घातलं. नक्की घालून बघा. या पद्धतीनं केलं तर अगदी उडपी हॉटेलवर मिळतं की नाही त्यासारखंच उपीट बनून तयार होईल. उपमा म्हणा किंवा उपीट म्हणा, पण ही पद्धत वापराल तर अगदी मस्त बनेल. आता यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर इथं पाणी घालताना कोमट पाणी घालायचं आहे. अजिबात थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं तर मग टेम्परेचर बदलतं आणि मग उपीटला म्हणावं तितकी चांगली चव येत नाही. त्यामुळं शक्यतो कोमट पाणी घाला. पाणी इथं मी 1 ते 1.5 ग्लास इतकं घातलं आहे आणि 2 ते 3 जणं खाऊ शकतील इतकं उपीट इथं बनलं आहे. आता 1-2 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आपला रवा छान असा शिजला जातो. आता तुम्ही पाहू शकता आपलं पाणी बऱ्यापैकी आटून गेलेलं आहे आणि रवासुद्धा छान फुलला आहे आणि छान असं उपीट आपलं बनून तयार झालं आहे. तरीसुद्धा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त मॉइश्चर तयार होईल आणि छान असा मऊसूद आपला उपीट तयार होतं. आता उपीट तयार झालं आहे तेव्हा गार्निशिंगसाठी मस्त अशी कोथिंबीर घातली आहे आणि तुम्ही पाहू शकताय मस्त उपीट तयार झालं आहे. एखादी लिंबाची फोड घ्या, लिंबू पिळून अशा या उपीटवरती ताव मारा. एकदा या पद्धतीनं बनवाल तर बाहेरचं उपीट कधीच न खाता एक दिवसाड का होईना पण उपीटचा नाश्ता नक्की बनवाल. आता मस्तपैकी मी उपीट इथे वाढून घेते आहे. तुमच्याकडं जर 0 नंबरची पिवळी शेव असेल तर ती नक्की टाका. त्याच्यासोबतही उपीट अप्रतिम लागतं. मस्त असं उपीट बनवून तयार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.